ना है ना. हां त्र्यंबक कुंडलिकराव चांदेकर. हां तुम्हाला लाल कसा वाटला हरभरा? हरभरा एकदम चांगला वाटला. हां हं. आणि लालला कोणते औषध वापरले? ते वापरलं ना काय. ओमजी प्लस हो, अजून काय वापरला? ते दुसरं वापरलं ते पाकिट. हां बस मला आता कोणते किती फवारे झाले? बस 2 फवारे झाले. हो का? लालला कसा वाटला तुम्हाला? हरभरा एकदम चांगला वाटला. काही खत नाही, काही नाही, काहीच नाही. हो का? हो याच्यापेक्षा हे वाटलं ना तुम्हाला लाल बरं वाटलं ना? हो हो. औषध बरं वाटते? औषध मस्त चांगलं औषध आहे. हो का? हो. ठीक आहे. ये लोणची स्ट्रॉंग का प्रकार है ये. इको पावर का है.